बारीक किसलेले बीटरूट घालूया. एक चमचा सोया सॉस घालूया. एक चमचा टोमॅटो केचप घालूया. एक चमचा शेजवान सॉस घालूया. हा होममेड शेजवान सॉस आहे. याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन. काळी मिरी पावडर अर्धा चमचा. आपण ह्याच्यामध्ये पनीर घालू. किसलेलं पनीर आहे 1/2 किलो. चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण हा गॅस बंद करूया आणि 10 मिनिटं ह्याला थंड होऊन देऊया. स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. आता आपण वरचं आवरण तयार करणार आहोत. शक्यतो वरच्या आवरणासाठी मैदा वापरला जातो, पण मी आज या ठिकाणी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्यापासून आपण पीठ मळून त्यापासून चपाती करून त्याच्यावरती हे स्टफिंग भरून त्याचे स्प्रिंग रोल तयार करणार आहोत. यामध्ये आपण थोडेसे मीठ घालूया आणि थोडंसं पाणी घालून थोडं पाणी घालून त्याचा आपण एक घट्टसर गोळा तयार करून घेऊया. घट्टसर आपला गोळा मळून झालेला आहे. ह्याला वरून आपण थोडंसं तेल घालूया. एका बाउलमध्ये आपण अर्धा तास याला असंच भिजवून देऊया. चला तर आपण आता सुरू करूया. छोटे छोटे गोळे घेऊन छोटे छोटे चपाती करूया आपण आणि त्याच्यामध्ये स्टफिंग भरूया. पातळ चपाती लाटून घेऊया. हे बघा पातळ पोळी लाटलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरूया. अशा प्रकारे आपण ह्याला असं पॅक करून घेऊया. असे आपण रोल सगळे तयार करून घेऊया. आपले सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आपण हे आता डीप फ्राय करून घेऊया.
काल पनीर स्प्रिंग रोल आपले तयार झालेले आहेत. ते आपण आता सर्व करूया. हे बघा, मस्त यम्मी स्प्रिंग रोल आपले तयार झालेले आहेत. ते आपण आता शेजवान सॉस बरोबर सर्व करूया. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान होईल ही रेसिपी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.